ದೇವಗಿರಿಟಿ ಕುಲದೇವತಾ ದರ್ಶನ್ ಪಳೆತ ಶಿಲೆ ಸರ್ವ ಅಮ್ಗೆಲ್ ವೀಕ್ಷಕಾಂಕ ನಮಸ್ಕಾರ. ಆಯ್ಚೆ ಹ್ಯಾ ಎಪಿಸೋಡ್ ಅಂತೂ ಆಮಿ ಗೋವಾಚೆ ಪೋಂಡಾ ತಾಲೂಕೆಚೆ ಮಾಸಲ್ ಮಳ್ಳಲ್ ಕಡೆನಷ್ಟೇ ಶ್ರೀ ದೇವಕಿ ಕೃಷ್ಣ ರವಳನಾಥ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತೂ ಜಲ್ಲೆಲೆ ನವರಾತ್ರಿ ಉತ್ಸವಾಚೆ ಏಕ ಸಂಭ್ರಮೆಚೆ ಆಚರಣ ಪೊಳೋಚಾಕ ಸತಿ. ಗೋವಾಚೆ ಸತ್ರ ದ್ವೀಪ ಪೈಕಿ ಏಕ ಹೋಡ ದ್ವೀಪ ಚೋಡನ್ ದ್ವೀಪ. ಹ್ಯಾ ದ್ವೀಪ ಅಂತೂ ಆಶಿಲೆ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಶುರಾಮನ ನಿರ್ಮಾಣ ಕೆಲಲೆ ಮುಂಚಿತಸಲೆ ಶ್ರೀ ದೇವಕಿ ಕೃಷ್ಣ ದೇವಸ್ಥಾನ ಏಕ ಪುರಾತನ ದೇವಸ್ಥಾನ ಜವನಸ. ಅಮ್ಗೆಲೆ ಸಾರಸ್ವತಾಲೆ ಅತಿ ಶ್ರೇಷ್ಠ ಜಲಲೆ ಹ್ಯಾ ದೇವಸ್ಥಾನಾಚೆ ಏಕ ನವರಾತ್ರಿ ಉತ್ಸವ ಸಂಭ್ರಮ ಅಮ್ಯಾಜಿ ಪಳೆತ ಸತಿ. ಕಿಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲ ಕಿಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಪಾಲ್ಕಡಲೋಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಪಾಲ್ಕಡಲೋಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಕಾಲ ಕಾಲ ಕಿಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲ ಕಿಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲನನುಜೆ ಕಾಲಿಂದಿಯ ತಟದಿ ಕಾಲಿಂದಿಯ ತಟದಿ ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಲುಗಳನು ಮನದಾಲಯದಲ್ಲಿಟ್ಟು ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯೋ ದೇವಕಿ ನಂದನಾಯಚೋ ನಂದಗೋಪಕುಮಾರಾಯೋ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಸಮಸ್ತ ಸಾರಸ್ವತ ಸಮಾಜಾಚೆ ಬಂಧು ಬಾಂಧವಾಂಕ ತುಷಿಂಚಿ ಅಮ್ಗೆಲೆ ದೇವಕಿ ಕೃಷ್ಣ ಲಕ್ಷ್ಮೀ ರವಳನಾಥ್ ಸಂಸ್ಥಾನ ಕುಳ್ಯಾವ್ಯಾಂಕ ನಮಸ್ಕಾರ ಕೋರ್ನು. ಆಯ್ಚೆ ಹೆ ನವರಾತ್ರಿಚೆ ಪರ್ವ ಕಾಲ ರೀ ಏಕ್ ದೋನ್ ಉತ್ತರ ಉಲೋಕ ಅಶೆ ಹೆ ಅಶ್ ಮಳ್ಳೆ ಬೈಲಾನು ಐದು ದಿಸಾಕ ತುಮ್ಗೆಲೆ ಇದ್ರಾಕ ಅಭಿಲಾಸ ತುಷಿಂಚಿ ವಿಶೇಷ ಕಸಂಕೆ ಮಳಾರಿ ಹಂಗ ಗೋಯಾ ಅಂಬಿತರಿ ಆಶ್ವಿನ ಮಾಸ ಅಂಬಿತರಿ ಮಕರೋತ್ಸವ ಮ್ಹಣ ವಿಶೇಷ ಉತ್ಸವ ಉತ್ಸವಾಚೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಸ್ತಾ ಪಾಡು ತೈ ನವಮಿ ಪರ್ಯಂತ ಹೋ ಉತ್ಸವ ಮಕರೋತ್ಸವ ಪ್ರಾರಂಭ ಚಾಲು ಉರ್ತಾ ತಶಿಂಚಿ ಹೇ ಉತ್ಸವ ಭಿತರಿ ಮಕರಾಚೆರಿ ದೇವಾಕ್ ಉತ್ಸವ ಮೂರ್ತಿ ಬಸುನ್ ಗೇನು ದೇವಾಕ್ ಶೃಂಗಾರ ಕೊರ್ನು ದೇವಾಲಯದ್ರಾಕ ಪಾಳಿಶೆ ಕೋರ್ಗೇನು ಬಸವನ್ ಗೇನು ತಂತು ದೇವಾಲಯದ್ರಾಕ ಸಾತ್ ಗಂಟ್ಲ್ಯಾಕ ಹೇ ದೇವಾಲಯದ್ರ ರಬ್ಬೇತಾಚೆ ತಶಿಂಚಿ ಆಟ್ ಗಂಟ್ಲ್ಯಾಕ ದೇವಾಲಯದ್ರ ಬದ್ರಾಕ ಹರಿ ಕೀರ್ತನ ಚಾಲು ಉರ್ತಾ ಅಂತಿ ಹರಿ ಕೀರ್ತನ ಆಟ್ ತೈ ದಹ ಪರ್ಯಂತ ಚಾಲು ಉರ್ತಾ ತದನಂತರ ದೇವಾಕ ಮಹಾಮಂಗಲಾರತಿ ಚಾಲು ಜಾತಾ ಅಂತ ಏ ಟೈಮಾರಿ ದೇವಾಕ ಪಾಳ್ನಿ ಕಶಿ ಹಲ್ಲೈತಾಕಿ ತಶಿಂಚಿ ತೇ ಟೈಮಾರಿ ದೇವಾಕ ಹಲ್ಲೋನ್ಗೇನು ಓ ಉತ್ಸವ ಆರತಿ ಸಮಾಪ್ತಿ ಪರ್ಯಂತ ಹಲ್ಲೈತಾಯ್ಚಿ ತದನಂತರ ಆರತಿ ಜಲ ನಂತರ ದೇವ್ ಸಗಳೆ ಲೋಕ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಘೇವಂಗೇನು ಹೇ ಉತ್ಸವಾಚೆ ಸಮಾಪ್ತಿ ಕರ್ತಾಚಿ. ಶ್ರೀ ದೇವಕಿ ಕೃಷ್ಣ ದೇವಳಂತೂ ಮಕರೋತ್ಸವ ವೇಳಾರಿ ದೇವಿಕ ಬೊಸೋಚೆ ಮಕರಾಚೆ ಅಲಂಕಾರು ಅತಿ ಅದ್ಭುತ. ತಂತು ಪ್ರಕಾಶಮಾನ ಶ್ರೀ ದೇವಕಿ ಕೃಷ್ಣಾಲ್ ವಿಗ್ರಹ
सर्वालंकार कोर्नु बसैतन दैवीक सन्निवेशु सृष्टिजत्त मकराक विविध रीतिचे फुल्लानी आणि विद्युद्दिव्यानी अप्रतिम रीतिरी अलंकार करताती. बालकृष्ण देवाक तिगेले दाव हातांतु धरलेले श्री देवकी देवीले प्रसन्न वदनाचे मूर्तीक संप्रदायिक रीतिरी कासुमारनु कापडणे सैताती. परमळाचे मोगारे फुल्लानी रंगरंगाळे गोंड्या फुल्लानी आणि स्वर्णाभरणानी अत्यंत श्रद्धाभक्तीनं देवीक अलंकार करताती. नवरात्रीचे हे मकरोत्सवा वेळारी हस्तेर बशिले देवीले हे रूप आमकां पळोवच्याक मेळटा. हे अत्यंत अपरूपाचे श्रद्धाभक्तीनं केल्लो हो अलंकार भक्ताल मनांतू देवीले एक अति मनमोहक रूप राबोच्यांतू यशस्वी जाता. नखशिकांत विविध अलंकारान भरलेले देवील हे रूप आनी आनी कई पळोवका म्हणले मन आशेता. आम्ही आमगेले सद्वीक्षक भक्तजनाक अनुकूल करून दिवची खातीरी ह्या देवस्थानाक नवरात्री उत्सवाचे शूटिंग करूंक गेलेले तेन्ना देवकी देवीले हातांत तशें कृष्णाला गीतकून एक फुल्लाचे माळा निसोरनू आमकां प्रसाद मेळ्ळो. हें तुमकां दाखोवच्याक आमकां अत्यंत खुशी जाता. देवकी कृष्ण रवळनाथ देवस्थानांतू देवकी देवीले एक अत्यंत सुंदर मूर्ती आस आनी तिगेल हातांतू बालकृष्ण आस. हे चंद जालेले मुर्ती एक मस्त जनप्रिय जालेले एक मुर्ती हाजे दर्शन करचे खातीरी एक प्रपंचाद्यंत तुकून मस्त जन येतात. ह्या देवस्थानाक संबंद पावील काणींतू कृष्ण आनी बलरामू जरासंधा लोटू युद्ध करतासतना तांकां तांगेलें उणेपण कळणू तांणी त्या युद्धभुमी सोणू धांवतात काय तांणी ह्या द्विपांत निपोवन बसता काय तेन्ना कृष्णाली एक अम्मा देवकी हिका पुत्ताल हुस्क जावन ती चारडा पळोवच्याक त्या द्विपाक आयली काय थंय गोंडारण्या भितर आशिल्लो कृष्ण तिगेल दोळ्यादर आयलो तेन्ना तिक तागेल गुर्त कळणी काय तेन्ना ती तूं बालकृष्ण जावन चरडू जावन मुगेल एद्र यो म्हणून तिणें प्रार्थना केलेलें तेन्ना कृष्ण बालकृष्णाल रूप घेवन येवन हिगे लागी हिगेल पायार चोवन बसलो काय. असल सुंदर काणयेचे ह्या देवस्थानांतू नवरात्री महोत्सव अत्यंत विजृंभणेर चलता. ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪ್ರಣತ ಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ.
आज तुम्ही आयल्या ते देवकी कृष्ण रवळनाथ प्रमुख पंचायतन देवस्थान माशेल हंगा नवरात्रीचो उत्सव चलता आणि आज आमचो तिसरो दीस देवीचे वाहन जाऊन असता असा ऐरावत किंवा अस्त किंवा अंबारी जातून हत्तीचेर देवी बशिल्ली असता. हंगा ह्या देवळान नवरात्री व्हड उमेदीन जाऊन मकर हे हो एक प्रकार जो आसा जो गोयान आणि तातल्या तातून गोंयच्या ह्या अंत्रुज महालान जो घडटा जेणे करून सगळे लोक रातचे हांगा येऊन ह्या मकर उत्सवाचो एक अलख्य लाभ घेतात आणि मागीर तीर्थप्रसादाचो लाभ घेऊन घरा वतात. वेगळ्यावेगळ्या दिसांनी वेगळ्यावेगळे रूपां घेऊन जे देवकी कृष्ण जे हांगा बसता आणि मनोरम्य असे डेकोरेशन केल्ल्या कारणान ते फूल श्रेय आमच्या ह्या पुजाऱ्यांक वता जेणे करून दीस रात ते हांगा काम करून सगळे मकर सजयतात देवाचे गर्भकूट सजयतात आणि असे करून हो उत्सव व्हड थाटान माटान घडटात. आमचा हो उत्सव असा तो पहिली नऊ राती मागीर दसरो आणि दसऱ्या कडल्यान कोजागिरी पौर्णिमेच्या पर्यंत हे सगळे उत्सव जे असतात ते इयरमार्क केल्ले असतात आणि त्या त्याप्रमाणे ते घडतात. ह्या दिसांनी प्रत्येक गोत्राच्या प्रमाणे कौल प्रसाद हे आमच्या रवळनाथांक जाता आणि कौल प्रसाद हे भगताचेर अवसर येऊन प्रत्येक कुळाचो एक एक कौल दिलो वता. दर्शनपात्र हे ह्या म्हणतात भगत हे देव दर्शनपात्र म्हणतात. Thank you.
कार्यक्रमांतू आम्ही गोवाचे मासेम मळलकडे नाशिले देवकी कृष्ण देवस्थान हंग चलचे एक नवरात्री उत्सवेचे संभ्रम पळयलो. मुकावेल वर्स आम्ही सगळ्यांनी थंय वचून ह्या देवस्थानाचे नवरात्री कार्यक्रम पळतच जावो म्हण देवाले मागता. तशीची बंधुनो, तुम्ही हे एक एपिसोड पळयल नंतर तुमगेल्या इष्टमित्रां मध्येंतू स्नेहितां मध्येंतू हे वांटून घेयाची. हाजी लिंक तुम्ही फॉरवर्ड करा. ते आमगेले ह्या कार्यक्रमाचे प्रायोजन करतशील तसले देवगिरी टी ह्या संस्थेच्यानी सगळ्यांनी आमगेल समाजाचे सगळ्यांनी देवाल भक्तांनी हंगाचे एक संभ्रम पळोवक म्हणले एक उद्देशानी हे कुलदेवता दर्शन म्हणलेल कार्यक्रम प्रारंभ केला. हाजी लिंक आम्ही वांटून घेऊन मस्त जनानं हाजे संभ्रम ह्या देवस्थानाचे चंदाई आमगेल इतिहासू आमगेल देवस्थान हे पळोवक म्हणले एक आशा आमगेल जावन आसा. प्रपंचाद्यंत मस्त जनान पळोवत तसले आमगेल युथ ऑफ जी एस बी चॅनलारी हे आमकां प्रस्तुत करच्याक अवकाश मेळ्ळा. असल कार्यक्रम तुम्ही पळोवन तुमगेले इष्टमित्रां मध्ये वांटूंक येता ती म्हणाल भरवस आमगेलो. युथ ऑफ जी एस बी चॅनल सबस्क्रायब करा, ह्या कार्यक्रमाक लायक दिया. तशीची हाजे एक कसले पुणी तुमकां सांगचे असल्यारी कमेंट्सांत तूं सांगून आमकां कळया. कार्यक्रम पळयले तुमकां सगळ्यांकय धन्यवाद आनी नमस्कार.